नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटळकर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। आज आपण चाललो आहे दिगवळे गावात। दिगवळे हे माझा मित्र प्रथमेशचं गाव आहे आणि सोबतच आपण जाणार आहोत त्यांच्या काकांच्या घरी। तर आपण त्यांच्या काकांचं घर पण बघूया। चला तर मग आपण निघूया दिगवळे गावात। प्रथमेशच्या काकांच्या घरी जाण्याचा प्लॅन अचानक झाल्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ काढू शकलो नाही। नाहीतर तुम्हाला कणकवलीपासून कोणत्या रोडने जाता येईल याचा मी पूर्ण व्हिडिओ घेणार होतो। पण आता मी सांगतो की आपण कणकवलीतून मुंबई गोवा हायवेने नरडवे रस्त्याला यायचं। नरडवे रस्त्यावरून कन्हेडी बाजारपेठेमधून राईटला रस्ता जातो, तो आपला नाटळ दिगवळे वगैरे या गावात जातो। तर तिकडून तुम्हाला दिगवळे गावात यायला होतं। दिगवळे हे गाव सह्याद्रीच्या जी डोंगर रांगा आहेत तर त्यांच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे। इकडे जाणारे रस्ते देखील पूर्ण सुंदर आहेत। समोरून तुम्ही जाताना आता बघताय की समोरच आपल्याला सह्याद्रीच्या डोंगर रांगा वगैरे दिसत आहेत। इथे जाणारे रस्ते देखील अरुंद आहेत, त्यामुळे शक्यतो गाडी चालवताना आपल्याला भरपूर काळजी घ्यावी लागते। कारण जर एखादा मोठा ट्रक किंवा बस वगैरे समोरून आली तर दोन गाड्या एकदम पास होत नाहीत, त्यामुळे तिथे जरा तारेवरची कसरत करावी लागते ड्रायव्हिंग करताना। आणि इकडे जाताना रस्ते देखील थोडेसे खराब आहेत, खड्डे वगैरे आहेत, त्यामुळे आपल्याला सावकाशच जावं लागतं। पण येथील निसर्ग सौंदर्य अतिशय उत्तम आहे। हे आता समोर तुम्ही बघताय सह्याद्रीचे डोंगर रांगा आहेत आणि आपण दिगवळे गावात आलो आहे। तर इथे हा जो पट्टा आहे या ठिकाणी प्रथमेशच्या आत्याचं घर वगैरे आहे। तर आम्ही आता पुढे त्यांच्या काकांच्या घरी जाणार आहोत। तर जाताना मस्त असा रस्ता आहे, आजूबाजूला हिरवळ आहे, पूर्ण झाडी। त्याच्यातून प्रत्येक आपण वळण जेव्हा घेतो तर प्रत्येक वळणाच्या समोर आपल्याला एक सुंदर असं निसर्गाचं चित्र दिसतंय। त्यातमध्ये सुंदर कौलारू घरं आणि समोर डोंगर रांगा, त्याच्यावरती पावसाचे ढग आणि धुकं। अतिशय उत्तम असं निसर्ग सौंदर्य आहे दिगवळे गावात जाताना। दिगवळे गावाबद्दल सांगायचं म्हणजे की इथे भैरवगड, जे जेव्हा तुम्ही दिगवळे गावात जाता शेवटच्या टोकाला, त्याच्यानंतर तिथून जी डोंगर रांगा आहे त्या डोंगरामध्ये एक भैरवगड म्हणून एक प्रसिद्ध देवस्थान आहे, पर्यटन स्थळ आहे ते। तिथे पण नक्की भेट द्या जर तुम्ही या गावात आलात तर। आपण आता दिगवळे गावात प्रवेश केला आहे, त्याच्यानंतर दरमजल परत भरपूर वाड्या वगैरे आहेत। तर त्या आपण शेवटच्या वाडी रांजणवाडीमध्ये आपण जाणार आहोत। तर इथून जी एक नदी वगैरे वाहते ती म्हणजे आपली गड नदी। या गड नदीचा उगम या सह्याद्रीच्या डोंगर रांगात झाला आहे आणि ती दिगवळे गावातूनच वाहत जाते। तर हा बघा इथे समोरचा व्ह्यू एकदम मस्त आहे। हा दिगवळे गावाचा स्टॉप आहे रांजणवाडीचा शेवटचा आणि इथे बाजूला अतिशय सुंदर असं दृश्य दिसतंय। अगदी आपल्याला हिमाचल प्रदेशमध्ये वगैरे आल्यासारखं वाटतंय। एकदम शुद्ध पाणी, निळसर आणि खळखळत वाहतं एकदम। आपण इकडे येणार आहोत परत, पण आपण पहिल्यांदा जाणार आहोत प्रथमेशच्या काकांच्या घरी। तर आपण पहिले तिकडे जाऊया आणि मग आपण इथे येताना हे बघूया। तर आता ह्या ठिकाणी आम्ही पोचलो आहे प्रथमेशच्या काकांच्या घरी। हे घर देखील अतिशय उत्तमरित्या बांधलेलं आहे आणि अगदी डोंगराच्या पायथ्याशी आहे। मस्तपैकी व्ह्यू दिसतो इथून आणि बंगल्याचं नाव देखील आहे ओम गगनगिरी निवास। मस्त असं मागे डोंगर आहे, सुंदर हिरवीगार झाडी वगैरे आहे आजूबाजूला। तर आपण आता आतमध्ये घरात प्रवेश करूया त्यांच्या। इकडे समोरच बगीचा केलेला आहे, थोडीफार झाडं आहेत फुलांची वगैरे, नारळाची झाडं लावली आहेत समोर। आणि हा मेन एंट्रन्स आहे काकांच्या घराचा। तर इकडे डाव्या बाजूला प्रथमेशचे काका उभे आहेत आणि उजव्या बाजूला आहे प्रथमेश आणि हा आमचा मित्र पुरुषोत्तम राणे। तर आपण आता आतमध्ये प्रवेश करूया। ही प्रथमेशची आजी आमची वाट बघत होती आम्ही कणकवलीतून निघाल्यापासून। इकडे झोपाळा वगैरे आहे अगदी जुन्या पद्धतीमध्ये आणि हा समोरचा व्ह्यू एकदम मस्त। समोर डोंगर दिसत आहेत, हिरवीगार झाडी आहेत, ही समोर नारळाची झाडं आणि त्याच्या समोरूनच एक येणारा रस्ता आहे। हा बघा, हा रस्त्याने आम्ही आलो आता येताना। तर त्यांच्याकडे कोणतरी पाहुणे वगैरे आलेत तर त्यांची गाडी आली। तर ह्या रस्त्याचं देखील एक शूट राहिलं शिल्लक। तर ही आहे त्यांची देवखोली। देवखोलीच्या वरती गगनगिरी महाराजांचा फोटो लावलेला आहे, सुंदर अशी डिझाईन केलेली आहे। आणि हा हॉलचा दरवाजा, ही सागवानी फ्रेम आहे, सागवानी फ्रेममध्ये मस्त अशी डिझाईन केलेली आहे।
पूर्ण अगदी गावातलं असं घर वाटतं. म्हणजे कोकणात तुम्ही कोणाच्याही घरी गेल्यात गावी तर तुम्हाला फुटी चहा म्हणून मिळते. तर आलं आणि अगदी गवती चहाची पात टाकलेली फुटी चहा, पूर्ण अशी वाफ येते आणि समोर असं निसर्ग सौंदर्य. यावेळी चहा प्यायची मजा काही वेगळीच असते. तर हा बघा समोरचा व्ह्यू. हा व्ह्यू बघत बघत आम्ही चहा वगैरे प्यायलो, मस्त काकांसोबत गप्पा मारल्या, खूप मजा आली. आमचं काम देखील आम्ही केलं जे होतं ते. आता मी चाललो आहे काकांच्या घराच्या मागच्या बाजूला. तर इकडून देखील मस्त असा व्ह्यू दिसतो आहे. समोर डोंगर आहेत, आजूबाजूला रानातली झाडं आहेत आणि हा असा बंगला आहे समोर बांधलेला कौलारू. मस्त वाटतं व्ह्यू. आणि आता आपण परत कणकवलीला जायला निघालो आहे. तर जाताना आपण आता मगाशी जो पूल होता त्या पुलाच्या ठिकाणी थांबणार आहोत. इकडे देखील आपण आजूबाजूचा परिसर बघूया. हा बघा पूर्ण असं हिमाचल प्रदेशमध्ये आल्यासारखं वाटतं. या ठिकाणी गड नदीचा उगम झालेला आहे. ही आता वाहते ती गड नदी आहे. ही पुढे जाऊन कणकवलीमधून वगैरे जाऊन आचऱ्याला मिळते. आणि हा खालच्या बाजूचा परिसर आहे नदीचा. आणि पूर्ण आजूबाजूचा परिसर देखील सुंदर आहे. पावसात तर अतिशय अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य इथे दिसतं. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कमेंट्समध्ये. आमचा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोपर्यंत धन्यवाद आणि सर्वांचे आभार.